नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. तर मंडळी आज ना सातरच्या जत्रेक जाऊन येलो, कणकवली गावातील सातरच्या जत्रेक. तर ना माझ्यासोबत हे बघा हे मित्र असत, हे रोजचे आमचे जत्राप्रेमी म्हणजे नाट्यप्रेमी बघा हे सगळे. तर मंडळी ना आज आम्ही ना लय मजा गेलो, म्हणजे ना नाटक ह्या पूर्ण बघितलं, पूर्ण म्हणजे पूर्ण नाही अर्धा थोडासा. आणि ना खूप मस्त वाटला, म्हणजे नारद नटलेलो वगैरे म्हणजे राजा परत तो दानव होतो तो असं म्हणजे बघूक मिळाला तर मस्तच वाटला. आणि देवीचा पण दर्शन झाला. तर त्याप्रमाणे तुमका आता व्हिडिओ बघाच, चला बघा आता. दर्शन घेऊन येऊया देवीचा. जाऊया, गर्दी आहे देवळात, जाऊया तरी पण.
एका पहिली हळद चढते एका हळद चढवतो महिनोभर का दुसरी गोष्ट होळ्या चढली आदिवाच्या चालू चढव 60-70 वर्षाची म्हातारी चढव आता शिल्लक हा 45 वर्षाची गाडी झाली कशी असते मी हो सकाळी थोडी पडला घराच्या पुढे बसलेली असते कशी कल्पना मला बोलून बसतो गया लोकांची म्हातारी बोलतो औषध देऊन जाताली कम दिवशी मुक्त मारला फक्त जरा हळू हातात जरा जरा आया तो काही झालं मग रेड्या सोडू नका तुमचं माहित ना हो तुमचं माहित ना हो मी नाही नेलो आलो हो नाही ना यांना आलो हो काळो नेलो होय तो हो नाही करू हो माहित ना हो त्या काळ्या रेड्याची काही काढली आणि तो गाव होय होय तो जीव कंटाळा आला ऐकलं आता बोलतो बोले हे तो वाटलं मग काय बाय काय कोणा सांगतो हा काय शिकते सोडून आणलेला असतो शिवाय काय गावठी बरं येतो काय गावठी हो गावठी औषध घरे बच्चा सांगायचं कोणत्या सांगितलं आज जागा दिलो आज जागा दिलो तिघांच्या गणी एक करा माझ्या पायाने हा करता माझ्या पाय भिया तीर्था गेला बारा दिवस झाले माझ्या तयाराचे आपल्या पिठाचे वडे माझ्या किती माझा किती काय होत बरोबर असा देवा नारळ ठेवलो देव घर कोंबडा खात बसतो आता देव खावतो ना तीच ठेवली नारळाची अशा वेगळे कवळ करू त्याच्यामध्ये बसलो देव माता बोलतो काढायचे नारळाची ठेव काय सांगले
आपण साताऱ्याच्या जत्रेक जाऊन इलो. जर व्हिडिओ तुमका आवडलो असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला बाय बाय टाळा.